You're a superhero. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप कडक होणार आहे आणि आजच्या व्हिडिओला जे काय मटेरियल लागणार आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि भावनो, जर तुम्हाला काय डिस्क्रिप्शनमधून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपला साध्या सोपा पर्याय म्हणजे टेलिग्राम चॅनल जॉईन करणे. टेलिग्रामची आयडी जी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून तुम्ही जाऊन चॅनल जॉईन करून तिथून तुम्ही फ्री मटेरियल डाउनलोड करू शकता. आणि भावनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे. तो पासवर्ड तुम्हाला शोधण्यासाठी तो म्हणजे पासवर्ड जो आहे तो एकदा कुठे पण चमकू शकतो. त्यामुळे तुम्ही आणि जी आपली प्रीसेट लिंक आहे, पुन्हा बीट प्रोजेक्ट मार्क लिंक आणि मटेरियल, हे तिन्ही पण लिंक एका पासवर्डमध्ये सिक्युअर आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्ड शोधून मटेरियल डाउनलोड करा. तर मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि आपली जी 𝐬𝐤𝐫𝐅 प्रीसेट लिंक आहे त्यावर क्लिक करायचं. ती लिंक क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइटमोशनवर घेऊन जाईन आणि तिथं अलाइटमोशनमध्ये गेल्यानंतर इथं व्हेरिफिकेशन लिंक म्हणून असं काय दिसेल आणि इथं सिम्पली इम्पॉर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं. इम्पॉर्ट प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर जायचं. इथून 4:5 रेशिओ सिलेक्ट करून रिझोल्युशन 180p ठेवून फ्रेम रेट 30p ठेवून आपलं बॅकग्राऊंड ब्लॅक ठेवायचं आणि क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं. क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं आणि इथून व्ह्यू ऑल करायचं. आणि मी एक तुम्हाला ऑडिओ देणार आहे, तो ऑडिओ इथं ॲड करून घेतल्यानंतर इथं म्हणजे 5.12 वर यायचं आणि इथं एक बीट प्लस म्हणजे इथं प्लसचा आयकॉन तिथं क्लिक करून मार्क करायचे. मार्क केल्यानंतर तर प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, व्ह्यू ऑल करायचं आणि आपलं जे काय फोल्डरमध्ये डाउनलोड फोल्डरमध्ये इमेज असतील तिथून ही पहिली वाली इमेज ही ॲड करायची. पहिली वाली इमेज ॲड केल्यानंतर इथं यायचं. इथं आल्यानंतर इथं म्हणजे ही इमेज इथं खेचत आणायची. खेचत आणल्यानंतर डबल प्लसवाल्या आयकॉनमध्ये क्लिक करायचं. मी आता पहिल्यांदा ही इमेज घेतो. ही इमेज घेतल्यानंतर ह्या इमेजवर क्लिक करायचं आणि इथून बघा इथं व्हिडिओची जी आहे ती ड्युरेशन दिसते. मी आपला जो काय पॉइंटर आहे तो इथं हे करतोय, ड्युरेशन दिसते व्हिडिओची. तर ही व्हिडिओची ड्युरेशन आहे ती इथं 20 सेकंद ठेवून द्यायची. तर आपला जो काय पॉइंटर आहे तो मी इथं ठेवतो. इथं 20 सेकंद म्हणजे 20 सेकंद ठेवून द्यायची. तर मी 20 सेकंद ठेवून देतो. तर 20 सेकंद ठेवून दिल्यानंतर अशी जी आहे ती प्रत्येक फोटोची असं हा फोटो झाला की लगेच म्हणजे आता हा फोटो झाला की लगेच थोडं म्हणजे फोटो संपला की प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं आणि आता हा फोटो घेतो. हा फोटो घेतल्यानंतर सेम ही स्टेप करायची. 20 सेकंद जी आहे ती ड्युरेशन हे जी ठेवून द्यायची. 20 सेकंद ड्युरेशन ठेवून दिल्यानंतर डबल इथं म्हणजे थोडं म्हणजे फोटो संपला की डबल प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं आणि इथून असं हा फोटो घेतो. ह्या फोटोची पण अशीच सेम स्टेप करायची की 20 सेकंद ड्युरेशन ठेवून द्यायची. तर 20 सेकंद ड्युरेशन ठेवून दिल्यानंतर भावनो, मी जे आहे ते अशाच सर्व फोटोंची जे आहे ते ड्युरेशन ठेवून घेतो. तर मित्रांनो, आपले जे आहेत ते सर्व फोटो असे ॲड करायचे झालेले आहेत म्हणजे 20 सेकंडच्या ड्युरेशनवर. तर ॲड झाल्यानंतर आता काय करायचं आहे, आता सिम्पली ही जी पहिला वाला फोटो दिसते त्यावर क्लिक करायचं. इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आणि इथून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथून ऑसिलेट क्लिक करायचं आणि इथून स्टँडर्ड सेटिंग करायचं. ऑसिलेटवर स्टँडर्ड सेटिंग केल्यानंतर आपला फोटो जो आहे तो अशा प्रकारे दिसेल. अशा दिसल्यानंतर पुन्हा बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपण जो मग स्टार्टिंगला जी 𝐬𝐤𝐫𝐅 लिंक हे केलं तिथं यायचं आणि इथून जो आपला ह्या खालीवाली इमेजवर जायचं आणि इथून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्टवर क्लिक करायचं. कॉपी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर इथं म्हणजे आपण डबल त्या प्रोजेक्टवर यायचं आणि सर्व फोटोला जे आहे ते आपले इफेक्ट पेस्ट करून टाकायचे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर काय एडिटिंग विषयी जर अडचण असेल तर आपण मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, फॉलो करून म्हणजे काय तुमची क्वेश्चन असतील ते विचारू शकता. कारण भावनो मी तुम्हाला सर्वांना रिप्लाय कारण मी सर्वांना इंस्टाग्रामवर रिप्लाय करतो. तर भावनो मी सर्व जे शेक इफेक्ट आहेत ते ॲड करून घेतो. तर भावनो आपण जे आहेत ते सर्व शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहेत. शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता काय करायचं, आता प्लसवाला आयकॉन म्हणजे आता प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि मी एक तुम्हाला शॅडो दिलेला आहे ब्लॅक शॅडो, तो इथं ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर इथं असा म्हणजे इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आणि इथं असा म्हणजे असा इथं खाली इथपर्यंत आणायचं, शेवटला यायचं आणि इथं शेवटपर्यंत ओढत आणायचं आणि डबल आता काय करायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. मी एक तुम्हाला स्टार्टिंगला ही आहे म्हणजे ही PNG आहे आम्ही म्हणजे ही PNG ॲड करून घ्यायची. ही PNG ॲड करून घेतल्यानंतर अशी थोडी बारीक करायची आणि इथं अशी ॲड करायची. ॲड करून घेतल्यानंतर इथं ही जी दिसते म्हणजे ही जी पहिलीवाली बीट मार्क दिसते तिथपर्यंत यायचं आणि इथं पेस्ट करायची. डबल प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि दुसरी जी PNG आहे ती PNG इथं ॲड करून घ्यायची. ही PNG ॲड करून घेतल्यानंतर थोडी म्हणजे अशी पुढं घ्यायची, कारण थोडी ही दिसेल. ही पुढं घेतल्यानंतर अशी इथं हे करायचं आणि इथं यायचं शेवटला आणि शेवटपर्यंत ओढत आणायची. शेवटपर्यंत ओढत आणल्यानंतर म्हणजे जी पहिली जी आपली बीट मार्क दिसते तिथपर्यंत डबल तिथं यायचं आणि प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. मी एक तुम्हाला इफेक्ट दिलेला आहे, तो इफेक्ट तिथं ॲड करून घ्यायचा, ओव्हरले इफेक्ट. 3 डॉटमध्ये जायचं, फिल स्क्रीन करायचं आणि ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन स्क्रीन करायचा आणि भावनो त्याचा जो ऑडिओ आहे तो म्यूट करून टाकायचा, कारण कदाचित एखाद्या इफेक्टला ऑडिओ येऊ शकतो. तर म्हणजे हे झाल्यानंतर आता काय करायचं, स्टार्टिंगला यायचं, प्लसवाल्या आयकॉनमध्ये क्लिक म्हणजे प्लसवाल्या आयकॉनमध्ये क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि जी आपली बॉर्डर आहे ती बॉर्डर इथं ॲड करून घ्यायची आणि फिल स्क्रीन करायचं. फिल स्क्रीन केल्यानंतर शेवट म्हणजे भावनो बघा इथं इफेक्ट जास्त झाला आहे. तर इफेक्ट जो आहे तो इथं असा इफेक्ट इथं जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत येऊन कट करून घ्यायचा आहे. तर आपण जे आहे तो जिथपर्यंत आहे तिथपर्यंत येऊन आपला हे कट केलेलं आहे. तर आल्यानंतर पुन्हा बॉर्डर आपली शेवटपर्यंत ओढत आणायची. शेवटपर्यंत ओढत आणल्यानंतर आता प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काय लोगो आहे तो ॲड करून घ्यायचा. तर मी पहिल्यांदा हा इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घेतो. इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घेतल्यानंतर इथं थोडा तुम्हाला असा बारीक करायचा आहे आणि इथं असा ठेवून द्यायचा आहे. ठेवून दिल्यानंतर हा लोगो जो आहे तो असाच राहून द्यायचा, शेवटला यायचा आणि इथून असा शेवटपर्यंत खेचत आणायचा. शेवटपर्यंत खेचत आणल्यानंतर डबल प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन दुसरा जो काय लोगो आहे तो ॲड करून घ्यायचा. तर मी हा लोगो ॲड करून घेतो. हा लोगो ॲड करून घेतल्यानंतर असा बारीक करतो. असा बारीक केल्यानंतर हा मी लोगो इथं असा सेट करून देतो. असा सेट करून दिल्यानंतर इथं ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करतो आणि इथं असा शेवटला येऊन असा म्हणजे खेचत आणतो. तर भावनो आपला व्हिडिओ एकदा मी तुम्हाला फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर भावनो आपला जो व्हिडिओ आहे तो अशा काही प्रकारे तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, आता इथं सेटिंगच्या अलीकडे एक ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आणि इथून व्हिडिओवर क्लिक करायचं आणि सिम्पली इथं एक्सपोर्ट व्हिडिओ असं दिसेल. तर भावनो आपला व्हिडिओ जो आहे तो फायनली एक्सपोर्ट होत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. चला भेटूया पुढच्या नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भावनो सबस्क्राईब करणे अगदी फ्री असते. आणि आपल्या चॅनलची जी बेल नोटिफिकेशनची आयकॉन आहे ती ऑल नोटिफिकेशनवर करून ठेवा. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गर्व आहे मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगाचा, मला गर्व आहे मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला